नवरात्र सुरू होत आहेत, तर उपवास स्पेशल काही रेसिपी आपण बनवत आहोत. 9 दिवसाचे उपवास, त्याच्यामुळे खाण्यामध्ये थोडंसं व्हॅरिएशन असायला हवं. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोपा, कमीत कमी साहित्यात आणि पटकन होणारा वरईचा भात. यालाच भगर असं देखील म्हटलं जातं. तळलेले शेंगदाणे, त्यात तुपावर भाजलेला बटाटा, बारीक कापलेली मिरची, यामुळे या भाताची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिजायला एकदम पटकन शिजतो, अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे घाईच्या वेळी करायचं असेल तर एकदम उत्तम पर्याय आहे. आणि खायला हा वरईचा भात असा जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. याबरोबर जर शेंगदाण्याची आमटी असेल, ज्याची रेसिपी आपण ऑलरेडी अपलोड केलेली आहे, ती जरी असेल तरी छान लागते. तर या रेसिपी संदर्भात अजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. उपवासासाठी आपण आज वरईचा भात बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं वरई घेतलेली आहे. ही वरई जी आहे आधी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, म्हणजे घाईच्या वेळी उपवासासाठी काय करायचं असेल तर वेळ वाचतो. तर मी नेहमीच वरई आणल्याच्या नंतर ती धुवून वाळवून हलकीशी भाजून ठेवते, जेणेकरून तिला किडा देखील लागत नाही. त्यानंतर घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा बटाटा, त्याची साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे एकदम बारीक कापलेल्या 1 चमचाभर मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 चमचे अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे तूप आणि मीठ. तर साहित्य झालेलं आहे. तर मी इथे एक पॅन गरम करून घेतलेली आहे, त्यात 2 चमचे तूप टाकत आहे. तूप वितळलं की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सगळ्यात आधी 2 चमचे शेंगदाणे असे तुपावर जर आधी परतून घेतले तर खाताना खूप छान लागतात ते. शेंगदाणे परतून झाले की याच्यामध्ये टाकणार आहोत आपण बारीक कापून घेतलेली मिरची, किंवा मिरची जी आहे तुम्ही मिक्सरला वाटून देखील घालू शकता किंवा बारीक कापून देखील घालू शकता. मी इथे एकदम बारीक अशी कापून घेतलेली आहे. त्यानंतर मिरची परतून झाल्याच्या नंतर आपण कापून घेतलेला बटाटा जो आहे तो टाकून घेणार आहोत. तो चांगला याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. मस्त असा तुपाचा सुगंध सुटलेला आहे आणि दिसायला देखील ते छान दिसत आहे. तर पाहू शकता कलर जो आहे एकदम मस्त दिसत आहे. बटाटा थोडंसं परतून झालेला आहे. त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. इथं फोडणीतच टाकलं बटाट्याबरोबर, तर बटाट्याची चव जी आहे ती खूप छान लागते. हे परतून घेऊया 1 मिनिटभर आणि त्यानंतर आपण झाकण ठेवून पुन्हा 1 ते 2 मिनिट आपण हे चांगलं वाफवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट झालेले आहे. इथे वाफही चांगली आलेली आहे, इथे पाहू शकता. तर काढून चेक करूया. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर ॲड करणार आहोत वरई. वरईला काही ठिकाणी भगर असं देखील म्हटलं जातं. तर आता ही सगळी तुपाबरोबर बटाट्याबरोबर व्यवस्थित परतून घेऊया. छान अशी तुपावर परतली गेली तर चव छान लागते आणि आपला वरईचा भात जो आहे तो देखील खूप छान होतो. इथे खाली लागणार नाही परतताना, याची काळजी घ्यायची आहे. तर गॅस मी इथं लो फ्लेमवर त्यासाठी ठेवलेला आहे आणि एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्यामुळे काय होईल, गरम पाण्यामुळे चव तर छान राहते आणि वेळ देखील आपला वाचतो. तर हे परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. अंगावर उडणार नाही, इथे काळजी घ्यायची आहे. आणि लगेचच मी इथे शेंगदाण्याचा जो कूट आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा 2 चमचे कूट मी याच्यामध्ये टाकून हे मिक्स करून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट ह्या भातामध्ये टाकल्यामुळे चव जी आहे भाताची खूप छान लागते. मिक्स करून घेऊया. हा भाताचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा पटकन होतो आणि एकदम छान असा फुलला देखील जातो. आता हा जो भात आहे तो खायला एकदम सुक्का पण छान लागतो किंवा थोडा ओलसर जरी असला तरी खूप छान लागतो. तर मला थोडासा ओलसर आवडतो. तर मी इथे 1 वाटी वरई होती, तर त्यासाठी जवळजवळ 2.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आपल्याला किती ड्राय आवडतो त्यानुसार पाण्याचं प्रमाण जे आहे थोडंसं कमी जास्त ठेवायचं आहे. पाणी जरी जास्त झालं तरी थंड झाल्याच्या नंतर हा भात घट्ट होतो, भातही चांगला शिजला जातो. एकदम सुटसुटीत भात करण्यापेक्षा थोडासा ओलसर जर केला हा तर खायला खूप छान लागतो. तर आता इथे झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. एक 5 ते 6 मिनिटानंतर चांगलं पाणी जे आहे इथे ॲब्झॉर्ब झालेलं दिसत आहे. पाणी सगळं आटलेलं आहे. भात हा खूप लवकर शिजतो. आता मिक्स करून घेऊया. इथं हा भात जो आहे तो परफेक्ट आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा ओलसर हवा असेल तर अजून थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा आपण हे
शिजवून घेऊ शकतो. एकदम मस्त असा भात झालेला आहे. बटाटे चेक करूया. बटाटे देखील छान शिजलेले आहे ते पाहू शकता. यात टाकलेले जे शेंगदाणे आहेत हे खाताना खूप मस्त अशी टेस्ट यांची लागते. तर गरम गरम असा हा वरीचा भात आपला खाण्यासाठी तयार आहे. हा भात असा खायचा म्हटला तरी छान लागतो. थोडंसं ओलसर ठेवून जरी खायचं म्हटलं तरी गरम गरम खायला खूप छान लागतो. किंवा शेंगदाण्याची जी आमटी आहे किंवा शेंगदाण्याचं बेसन आहे त्याच्याबरोबर खायला देखील हा मस्त लागतो. शेंगदाण्याची आमटी किंवा बेसन कसं करायचं याचा रेसिपी ऑलरेडी आपण अपलोड केलेली आहे. हे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळू शकेल किंवा आय बटन प्रेस करून तुम्ही चेक करू शकता. तर गरम गरम वरीचा भात आपण घेतलेला आहे. मस्त दिसायला देखील दिसत आहे. छान असे शेंगदाण्याचा कलर आहे, हिरवी मिरची आहे, बटाटा आहे. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की घरी करून पहा. आणि रेसिपी जर आवडली तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी न विसरता किटी किचन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.